या ठिकाणी आपण तांब्या वस्तीवर आलेले. तांब्या का तांबे? तांबे. या ठिकाणी आपण तांबे वस्तीवर आलेलो आहोत. बाळोमाचे नवीन अनुभव घेण्यासाठी जवळ यायचं. बाळोमाचे नवीन अनुभव बघण्यासाठी शंकर महाराज जाधव युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक व शेअर करा. तर मामांनी सांगितलंय जगदुनियेत किती सुद्धा मोठं संकट असू द्या, समस्या असू द्या, बाळोमा या संकटाचं निरसन करतो. मामा म्हणायचं माणसाच्या मनाचं परिवर्तन होतं, परंतु उपदेश थोर अधिकारी महात्म्याच्या मुखातून झालेला असतो. देव यायचा म्हणलं तर कुठल्या रूपात येईल, कुठल्या रूपात येऊन जाईल ते सांगता येणार नाही. त्याला पूर्वजन्माचे पुण्य आणि पूर्व सुकृताचे फळ असावं लागतं. त्याप्रमाणे ही असणारे पती पत्नी सेवा करत होतं, भक्तिभावानं बाळोमाची सेवा करत होतं. योगायोगानं त्यांना कसा काय अनुभव आला आणि त्यांच्या जीवनामध्ये कसा काय बदल घडून आला ते या ठिकाणी अवघड संकटावर कशी काय मात केली आणि बाळोमा त्यांच्या या प्रसंगाला कसा काय धावून आला, तर आपण या ठिकाणी अनुभव घेणार आहोत. तर आपलं नाव सांगायचंय? नंदकुमार माधव तांबे. नंदकुमार माधव तांबे. राहणार तांबे वस्ती. राहणार तांबे वस्ती, डिचकळ जवळ आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माधव कुमार नंदकुमार. नंदकुमार माधवा तांबे. माधवा तांबे. तर आपल्या जीवनात काय काय अनुभव आला, कशा पद्धतीनं आपल्या पती पत्नींना अनेक अडचणीतनं अनेक संघर्षातनं कसा काय संकट गेले ते पूर्ण या ठिकाणी सांगा. संकट गेले आपण चांगलं झालं म्हणजे कसं काय तुमच्या जीवनात अनुभव आला ते पूर्ण सविस्तर सांगा. ते सांगतो पूर्ण फोडून सांगा ना. फोडून तुमच्या मुलीचं लग्न होत नव्हतं, शिवाय तुमच्या विहीर बांधली होती, अर्धी बांधली होती, त्यामुळे अनेक अडचणी झाल्या. किती साली विहीर पडली होती बांधायची अर्धी? लग्न झालं म्हणजे यांच्या जीवनामध्ये अशी अडचण एका प्रकारे एक अडचण येत होती, परंतु यांच्या मुलीला जागा यायच्या, भरपूर काय लग्न व्हायचं, परंतु पैशाची अडचण बसायची. पुन्हा दुसरी गोष्ट, विहीर चालू करायला काम केलंय, परंतु त्यामध्ये अडचण यायची, पैसाच नसायचा. सर्व काय म्हणजे कमवून त्यात ते इकडं केलं की तिकडे गेलं असं व्हायचं. अशा अनेक अडचणी येत राहायच्या आणि सगळ्या अडचणीत म्हणजे असायच्या ना, सगळ्या म्हणजे असं नाजूक परिस्थितीनं आपलं राहिलं. शेवटी मुलाचं जरी लग्न झालं त्यालाही मुलबाळ होत नव्हतं. मामाच्या आशीर्वाद त्यांना मुलगा झाला, परंतु दोन मुलगा झाले. असं संपूर्ण सांगा ना. म्हणजे बाळोमांचे आशीर्वाद त्यांना त्यांच्या मुलाला मुलं झालेले. दुसरी गोष्ट, विहीर चालू केली होती, अर्धवट काम राहिलेलं होतं. मामांच्या आशीर्वादानं कुठनं पैसा आला, काम कसं काय झालं ते कळलं सुद्धा नाही. लग्नालाही पैशाची अडचण येत होते, कुठनं कसा काय पैसा आला आणि कसं काय काम झालं ते लग्नाचं सुद्धा कळलं नाही. लग्नाचं सुद्धा असं म्हणजे पैसा कुठनं आला, जमिनीची वडतोड केली, पाईपलाईन सुद्धा लांबून आणली, म्हणजे न होणारं काम यांच्या झालेलं आहे बाळोमांच्या आशीर्वादानं. त्याच्या पाठीमाग मामांची भक्ती करत होतं, मामांची सेवा करत होतं. लय अनेक अडचणी येत होत्या. कोण या ठिकाणी आलं ते सांगा. त्यावेळेस कोणतरी आला ना भक्त? सुरुवातीला म्हणजे देवस्थान येत होती, पण त्याच्या अगोदर मस्त देवऋषी झाली, सगळी झाली, पण त्यांना कुठं काही गावलंच नव्हतं. देवऋषाला कुठलं काही गावलंच नाही, पण खरं बाळमाच्या भक्तांनाच सगळं माझं चांगलं करून दिलेलं आहे. आणि तिथनच मग त्या बाळमानं जसं सांगितलं तेवढं तिथनच सगळं चांगलंच होत गेलं आतापर्यंत. आणि अजून बी अशीच बाळमाने भक्ती आपली
हे ठेवावं माग. म्हणजे देवऋषी आला अनेक त्याला नाही दवाखाना काय झाला, गावलं कुणाला देवऋषी. सुद्धा काही काही सुद्धा गावलेलं गावलेलं नाही. नाही. परंतु असा बाळमाची सेवा करणारा भक्त मेंढकाबाई भक्त योगायोगानं यांच्या घरापाशी आला आला. आणि त्यांनी सांगितलं, काय सांगितलं? नाही सांगणार म्हणलं तुझं होऊन जाणार आहे ती काम. त्याच्या मुखातनं शब्द आला बघा. आला, हो. मामांच्या सेवेत मध्ये ताकद काय, मेंढीची सेवा केल्यानंतर त्याच्या मुखातनं शब्द गेला, तुमचं काम होणारच. तो होणारच. पाणी पिऊन गेला हो. आणि त्यांचं काम लगेच सुराला लागलं आणि लागलं, त्यांचं कळलंच नाही आम्हाला. तिथनं पुढे यांच्या मुलाचं लग्न कसं काय झालं, सगळी- त्यांचे नदीपासून पाणी कसं काय आलं, हो, ते विहीर बांधायची अर्धवट राहिलेली विहीर कशी काय झाली, झाली. आणि घरदार कसं काय. इथं पहिल्यांदा गोठा होता, ते या ठिकाणी घर या ठिकाणी झाले. असं घरादारात भरपूर सुख शांती आली. हो, मुला भरपूर. बाळांचं लग्न झाले, सर्वांना नातवंड यांना आली. होय, सगळं. 9 झाले 9 नातवंड. 9 नातवंड झाली. भरपूर काय असा सुखा समाधानाचा संसार यांचा समाधानी झालेला. आहे. काय पाणी नाही. आलं, नातवंड झालं, मुलाचं लग्न हो. झालं, विहिरीचं काम अर्धवट राहिलेलं, विहीर सुद्धा बांधून हो, झाली. झाली. गाडी ट्रॅक्टर घेतली. घेतला. हे तर गोठा होता, घर पण झालं. ट्रॅक्टर कुठे ऐकला? नाही ते घेतला. हा, घ्यायची इच्छा होती ती घेतला. ट्रॅक्टर नावाला घ्यायची अशी- इच्छा होती. तर बाळमाच्या आशीर्वादानं जसं मामा माहिती सांगतात, मिळेल. हो. माणसाच्या मनाचं परिवर्तन होतं, पण उद्देश थोर अधिकारी महात्म्याच्या मुखात आला. तसं मामांची सेवा करणारा भक्त येऊन गेला, हो, पाणी पिऊन गेला आणि सांगितलं काम होणार. हो, तर त्यांचे काम पूर्णच्या पूर्ण झाले. अशा रीतीने तांबे वस्तीत, तुमचं नाव काय? नंदकुमार माधवा तांबे. नंदकुमार माधवा तांबे यांचे घरादारात सुख शांती आले. त्यांचं संपूर्ण काम फळाला आलंय आणि या ठिकाणी त्यांच्या आशीर्वादानं त्यांचं पूर्व सुकृत पुण्य फळ असल्यामुळे त्यांच्या दारात बाळमांची मेंढर खटाव तालुक्यात डिस्कळे जवळ तांबे वस्तीवरच आज मेंढ्यांचा मुक्काम आहे. अशा रीतीने बाळमांचा या ठिकाणी अनुभव आला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शंकर महाराज जाधव युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा. तुम्हाला सुद्धा असाच अनुभव जगाला येऊ द्या. बोला बोला बाळमाच्या नावाने चांगले. बोला बोला बाळमाच्या शेमेंढ्याच्या नावाने, बोला बोला बाळमाच्या राजावड्याच्या नावाने. जय बाळमा. जय बाळा.